येत्या 3-4 महिन्यात या भागातील कालव्यांना पाणी येणार. आमदार गणेश हुक्केरे यांचे प्रतिपादन. शिरगाव येथे लिबरल सोसायटीच्या शाखेचा शुभारंभ. चिक्कोडी क्षेत्राचे माजी खासदार प्रकाश हुक्केरी तसेच कार्यकर्त्यांच्या मदतीने या भागामध्ये आपण मोठा प्रकल्प राबवण्याचे काम सुरू केले आहे. 1-2 दिवसात या प्रकल्पाची सरकारी अधिकारी वर्गाकडून पाहणी होणार आहे. त्यानुसार 160 कोटी रुपयातून या भागात CBC कालव्याद्वारे पाणी येणार आहे. सदर प्रकल्पाचे काम 90% पूर्ण झाले आहे. दरम्यान मार्गातील दुभाजक मार्गाचे काम पूर्ण करून या भागातील कालव्यात पाणी सोडणार आहे. त्यामुळे गेल्या 40 वर्षातील दुष्काळ सदृश स्थिती कायमची नाहीशी होऊन या भागातील शेतकरी समृद्ध होणार असल्याचे प्रतिपादन चिक्कोडी सदरगा क्षेत्राचे आमदार गणेश हुक्केरी यांनी केले. गुरुवारी दी लिबरल कॉप क्रेडिट सोसायटी नियमित यक्संबा शाखा शिरगावच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख या नात्याने ते बोलत होते. तत्पूर्वी सिद्ध संस्थान मठ निडसोशीचे श्री पंचम महालिंगेश्वर महास्वामीजी, श्री शिवयोगेश्वर महास्वामीजी बोमनहळी यांच्या दिव्य सानिध्यात व आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रमुख उपस्थितीत यक्संबा येथील लिबरल सोसायटीच्या 11व्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. निलय स्वामी दाम्पत्यांच्या हस्ते लक्ष्मी प्रतिमा पूजन तर भीमा उदगट्टी दाम्पत्यांच्या हस्ते स्वामीजींचे पादपूजा करण्यात आले. याप्रसंगी निडसोशी शुद्ध संस्थान मठाचे पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजींनी खऱ्या अर्थाने देशाचा विकास करण्यासाठी खेड्यातील शेतकऱ्यांचा विकास केला पाहिजे असे सांगून शासनाच्या योजना दारापर्यंत येऊन पोहोचल्या आहेत तेव्हा सरकारी व आर्थिक योजनांचा सदुपयोग करावा असे आवाहन केले. तसेच माजी खासदार प्रकाश हुक्केरी यांनी शेतकऱ्यांसाठी आणलेले योजनांमध्ये आर्थिक सबलीकरणासाठी पतसंस्थेची सोय केली आहे तेव्हा सोसायटीद्वारे स्वतःच्या प्रगतीबरोबर संस्थेची प्रगती पैशाची परतफेड वेळेवर करून करावी असे आवाहन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी बोमनहळी मठाचे शिवयोगेश्वर महास्वामीजींनी संस्थेची अल्पावधीत 11व्या शाखेपर्यंत मजल जावी अशा शुभाशीर्वाद दिल्या. ಯಾರ ಸರ್ವೈವ್ ಮಾಡಿದ್ರು ಎಲ್ಲ ರೈತರ ಸಲುವಾಗಿ ಮಾಡಿದ್ರು ಎಲ್ಲ ಒಟ್ಟು ರೈತರಿಗೆ ದೇಶದ ರೈತರು ಚಲೋ ಆದ್ರು ಅಂದ್ರೆ ದೇಶ ಚಲೋ ಆಗುತ್ತೆ ಅನ್ನೋದು ಗಾಂಧೀಜಿಯ ಚಿಂತನೆ ಇದು ನಮ್ದು ನಿಮ್ದು ಚಿಂತನೆ ಇಲ್ಲ ಗಾಂಧೀಜಿಯ ಜೀವನವನ್ನ ಸ್ವಲ್ಪ ಅಲ್ಲ ಸ್ವಲ್ಪ ಹೋಗ್ರಿ ಅಲ್ಲಿ ಏನು ಬರ್ತಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಬಹಳಷ್ಟು ಸಹಕಾರ ಬಗ್ಗೆ ಅವ್ರು ಚಿಂತನೆ ಮಾಡಿಲ್ಲ ಬಹಳಷ್ಟು ಬಡವರ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತನೆ ಮಾಡಿದಂತ ಒಬ್ಬ ಬಹಳ ಚಿಂತಕಿ ದೇಶವನ್ನ ಸ್ವತಂತ್ರ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಂತ ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿ ಅವರು ಗಾಂಧೀಜಿಯವರು ಹೇಳ್ತಾರೆ ನಮ್ಮ ಹಳ್ಳಿಗಳು ಚಲೋ ಆದ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಮ ದೇಶ ಚಲೋ ಆಗುತ್ತೆ ಅಂತಿದ್ರು ಅವರು ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಮರಾಠಿಯಲ್ಲಿ ಬರೆದ ಅವರು ವಿನೋಬ ಭಾವೆ ಮರಾಠಿಯಲ್ಲಿ ಬರೆದ ಅದು ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಒಂದು ಅನುವಾದ ಆಗಿದೆ ಅದು ಹಳ್ಳಿಯ ಜನರೇ ದಿಲ್ಲಿಯ ಸೇರದೆ ಹಳ್ಳಿಯ ಬಾಳನ್ನು ಬೆಳಗುತ್ತೀರಿ ಈ ಮಾತನ್ನ ಆ ಕಾಲಕ್ಕೆ ಬರೆದವರು ಯಾಕೆ ಅಂತಂದ್ರೆ ನಾವು ಇಡೀ ದೇಶದ ಜೀವಾಳ ಇರೋದು ಎಲ್ಲೈತೆ ಅಂದ್ರೆ ಹಳ್ಳಿ ಒಳಗೆ ಇವ್ರು ರೈತರು ದುಡಿಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಪೇಟೆಗಿದ್ದವರು ಹೊಟ್ಟಿಗೆ ಏನು ಸಿಗೋದಿಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿಯವರು ಏನ್ ಮಾಡಿದ್ರು ಅಂದ್ರೆ ಇವರಿಗೆ ನೀರಾವರಿ ಕೊಟ್ಟರು ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ರೊಕ್ಕವನ್ನ ಚಲೋ ಉಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಡತನ ಬಹಳ ಇದ್ದ ಹುಡುಗರನ್ನ ಚಲೋ ಓದಿಸ್ಲಿ ಅಂತೇಳಿ ಡಿಪಾಸಿಟ್ ಇಟ್ಟು ಅದ್ರ ಮುಖಾಂತರವಾಗಿ ಅವ್ರ ಜೀವನ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಆಗಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಹಳ್ಳಿ ಹಳ್ಳಿಗೆ ಮನೆ ಮನೆಗಳಿಗೆ ತರ್ತಕ್ಕಂತ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ರು ಅದೇ ಬಹಳ ಮುಖ್ಯ ನಾವು ಬಳಸಿಕೊಳ್ಬೇಕು ಎಷ್ಟು ಬಾಂಡ್ ಇಟ್ಟಿದಾರು ಎಷ್ಟು ಇವತ್ತ ರೈತರಿಗೆ ಸಾಲ ಗಂಗಾ ಕಲ್ಯಾಣ ಸ್ಕೀಮ್ ಎಷ್ಟು ಪ್ರಕಾರ ಮಾಡಿದಾರು ನಾ ಈ ತಂದು ಇವತ್ತೇ ನಮ್ಮ ನಾಯಕರಾದ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವರೇ ನಾನು ಒಂದು ಡೈರೆಕ್ಟರ್ ಇದ್ದಾಗ ಇವೆಲ್ಲ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳ ಇವತ್ತು ವಿಶ್ವಾಸ ಇಟ್ಟ ಇವತ್ತ ಕಾಕ ಆಗಲಿ ನಮ್ಮ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಆಗಲಿ ಒಂದು ಪರಿಪೂರ್ಣ ಇವತ್ತೇನು ಮರು ಏನು ಸಂಘಕ್ಕೆ ಎಫ್ ಡಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಮತ್ತೆ ಯಾರು ಸಾಲ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಬಹಳ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಮರುಪಾವತಿ ಮಾಡೋದು ಕೆಲಸ ಮತ್ತು ಜವಾಬ್ದಾರಿಯಿಂದ ಮಾಡಕತ್ತಾರು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾ ಹೇಳ್ತೀನಿ ಇಷ್ಟೇ ಇಲ್ಲ ಸುಮಾರು ಈಗ 2021 ಇವತ್ತೇನು ಸಾಲವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಬಹುತೇಕವಾಗಿ ಯಾರು ರೈತರಿಗೆ ಇವತ್ತು ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಹೆರಾಸ್ಮೆಂಟ್ ಆಗ್ತಾ ಅಂತ ಯಾವ ರೀತಿ ಒಂದು ನೋಟಿಸ್ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಯಾರ ಸಹಕೃಷಿಲಿ ಯಾರ ಸಂಘದವ್ರು ಏನು ಇವತ್ತು ಸಾಲ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೋ ತಿರುಗಿ ಅವರ ಮರುಪಾವತಿ ಮಾಡಿ ತಿರುಗಿ ತುಂಬುವಂತ ಕರ್ತವ್ಯ ಕೂಡ ಆ ರೈತರ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಲಿಬರಲ್ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಸೊಸೈಟಿ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸಿಸಿದ್ದಾರೆ ತಿರುಗಿ ಮರುಪಾವತಿ ಕೂಡ ರೈತರ ಕಾಳಜಿಯಿಂದ ಮತ್ತು ಅವ್ರ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದರು
ಸತೀಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಹೇಳಿದ್ರು ಯಾವ ರೀತಿ ಒಂದು ಕಟಕ್ಲಾಡದಾಗ ಒಂದು ಬ್ರಾಂಚ್ ಆಗ್ಬೇಕು. ನಮ್ಗೆ ಒಂದ್ ಏನ್ ಬೇಡಿಕೆ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಹೋಗ್ಬೋದಿ ಮುಂದಿನ ಬರೋ ದಿನಮಾನದಾಗ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಜಿಲ್ಲಾ ಆಗ್ತಿದ್ವಿ. ಚಿಕ್ಕೋಡಿದಾಗ ಒಂದ್ ಜಾಗ ತಗಿರಿ. ನಿಮ್ದ ಸಣ್ಣ ಸಂಸ್ಥೆದಾಗ ಇವತ್ತೇನ್ ಸಂಚಾಲಕರು ಒಂದ್ ಒಳ್ಳೆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಕಟ್ಟ ಯುವಕರಿಗೆ ನೌಕರಿ ಕೊಡಂತ ನಾ ಬೇಡಿಕೆ ಇದೀನಿ. ಬರೋ ವರ್ಷದಾಗ ಅದಾರ ತಮ್ಮಿಂದ ಚಿಕ್ಕೋಡಿದಾಗ ಒಂದ್ ಜಾಗ ತಗೊಂಡು ಪಾಯ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ಬೇಕಂತ ನಾ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಕೂಡ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ. ಯಾವೇಳಿ ಲಿಬರಲ್ ಕೋಪ್ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೊಸೈಟಿ ನಿಯಮಿತ ಯಕ್ಸಂಬಾಚೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಎಲ್ ಬಿ ಖೋತ್ ಯಾನಿ ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕೆತೂನ್ ಸೊಸೈಟಿಚ್ಯಾ ಸಾಂಪತ್ತಿಕ ಸ್ಥಿತಿಚೀ ಮಾಹಿತಿ ದೇಊನ್ ಯಾ ಶಾಖೇಸ್ ಸರ್ವಾಂಚ್ಯಾ ಸಹಕಾರ್ಯಾಚೀ ಅಪೇಕ್ಷಾ ವ್ಯಕ್ತ ಕೇಲೆ. ಯಾವೇಳಿ ಖಡಕ್ಲಾಟ್ ಬ್ಲಾಕ್ ಕಾಂಗ್ರೆಸ್ಚೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸತೀಶ್ ಪಾಟೀಲ್ ಯಾನಿ ಸಂಸ್ಥೆಬದ್ದಲ್ ಪ್ರಶಂಸಾ ಕರುನ್ ಖಡಕ್ಲಾಟೆತಹೀ ಶಾಖಾ ಸುರು ಕರಾವಿ ಅಶೀ ಮಾಗಣಿ ಕೇಲಿ. 255 ಕೋಟಿ त्याशिवाय या संस्थेला एक 4000 मेंबर आतापर्यंत झालेले आहेत या संस्थेच्या याच्यासाठी आणि फंड 40 कोटीपर्यंत शेअर फंड 40 कोटीपर्यंत झालेला आहे. त्याशिवाय या संस्थेला 67 कोटी लाभ झालेला आहे आणि 66 कोटी डिपॉझिट झालेलं आहे. आणि या संस्थेने आमच्या या भागातील आमच्या मत्स्यक्षेत्राच्या गणेश आनंदच्या कार्यक्षेत्रामध्ये 40 कोटीचं लोन दिलेलं आहे आतापर्यंत आणि त्याशिवाय 20% डिव्हिडंड पण दिलेलं आहे आणि 27 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंटमध्ये आहेत म्हणजे बॅलन्समध्ये आहेत 27 कोटी रुपये. त्याशिवाय 20% डिव्हिडंड देऊन सगळ्यांना आमच्या भागामध्ये एक हायस्ट रेकॉर्ड केलेला आहे न चुकता. या कार्यक्रमास लिबरल कोऑप क्रेडिट सोसायटी नियमित यक्संबाचे प्रधान शाखेचे संचालक भीमराव मिरजे, विश्वनाथ माने, शिवगोंडा पाटील, दिलीप देसाई, हुसेन पटेल, ईश्वर रवळू केदारी, डॉक्टर मगदुम, राघू पुजारी, निंगापक कराडे, अण्णाप्पा नाईक यांच्यासह शिरगाव येथील इरगोंडा पाटील, शंकर मलकापुरे, ईश्वर फराळे, रायाप्पा बन्ने, अप्पू उदगट्टी, प्रकाश माने, सुरेश पाटील, पिंटू उदगट्टी, सुरेश पाटील, मुन्ना जमादार, बिराप्पा बन्ने, प्रधान शाखा व्यवस्थापक एम बी केरुरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमात रामचंद्र मडेवाळ यांनी सूत्रसंचालन व स्वागत केले तर किरण पाटील यांनी आभार मानले.